स्वाती झाला का नाही डबा? हा हा झाला, हे घ्या. हो, मला लवकर वेळ झालाय. हा. जाऊ काय? हा जावा, पण जरा बाहेर जाताना जपूनच जावा. आणि लोकांवर आंधळा विश्वास ठेवायचा जरा बंद करा. का? अहो, जग लय बदललंय हो, आणि आपल्याला माणसांपासून जरा जपूनच राहिलं पाहिजे. कोण कधी विश्वासघात करतील हे सांगता येत नाही. स्वाती, आपण आपला चांगला स्वभाव सोडायचा नाही. तिथे ना सगळ्या कर्मांचा हिशोब बरोबर होते. आपण फक्त आपलं मन साफ ठेवायचं. अहो, आपण आपलं मन साफ ठेवलं तर या साफ मनात माणसं राहतील काय? आणि तुम्ही सांगालाय स्वाती, आपण आपलं मन एवढं पवित्र ठेवायचं ना की माणसंच काय ग, तो देव सुद्धा या मनात राहायला लागेल.